नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। प्रत्येक घरामध्ये जायफळ हे सहज उपलब्ध असते। जायफळाचे खूप सारे फायदे आहेत। बाळाची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, झोप शांत येण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी जायफळ खूपच प्रभावी असते, हे आपण जाणतोच। आज आपण सर्दी कफ कमी करण्यासाठी जायफळ कसे वापरावे हे पाहणार आहोत। बाळाला जायफळ आहारात देताना बाळ 6 महिन्यापेक्षा मोठे असावे, त्यापेक्षा लहान बाळाला सुजन संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। व्हिडिओ चालू करण्याच्या पूर्वी एक विनंती, आपण आमच्या हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या। या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हा चॅनल जर आपल्याला आवडला तर या चॅनललाही नक्की सबस्क्राइब करा, शेअर करा, लाईक करा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। जायफळ 6 महिन्यापेक्षा लहान बाळाला कसं द्यावं हे आता आपण पाहूया। या ठिकाणी मी हे कोमट पाणी घेतलेलं आहे आणि एक जायफळ घेतलेलं आहे। जायफळ वरतून दिसायला जरी थोडंसं कडक दिसत असेल तरी ते खूप सहज उगाळलं जातं। असा जायफळाचा साधारण 1 चमचा होईल एवढा उगाळा तयार करून घ्या। जायफळ हे प्रकृतीने उष्ण असतं, त्यामुळे सर्दी कफ कमी करण्यासाठी याचा खूप चांगला परिणाम होतो। बाळाला झोप शांत येते, त्यामुळेही सर्दी कफ कमी व्हायला मदत होते। यामुळे छातीतील घरघर कमी होते। आता साधारण 1 चमचाभर मी हा उगाळा तयार करून घेते। हा उगाळा तयार करताना कोमट पाणीच घ्या, थंड पाण्यामध्ये हा उगाळा करू नका, नाहीतर बाळाला यामुळे थंडी लागू शकते। आता हा उगाळा तयार झाल्यानंतर बाळाच्या कपाळावरती आणि बाळाच्या छातीवरती हा लेप व्यवस्थित लावा। संध्याकाळी बाळ झोपण्यापूर्वी तुम्ही हा लेप बाळाच्या छातीला आणि कपाळाला लावा आणि व्यवस्थित पांघरून घालून बाळाला झोपवा। सकाळपर्यंत बाळाची सर्दी, कफ, खोकला, छातीतील घरघर बऱ्यापैकी कमी झालेली आपल्या लक्षात येईल। 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला जायफळ देताना आपण ते तोंडातून देऊ शकतो। या ठिकाणी मी 1 चमचाभर दूध घेतलेलं आहे। बाळ 1 वर्षाच्या आतमधलं असेल तर आईचं दूध घ्या किंवा फॉर्म्युला मिल्क घ्या। त्यापेक्षा मोठं बाळ असेल तर तुम्ही दुसरं दूध वापरलं तरीही चालेल। साधारण 1 चमचाभर दुधामध्ये मी जायफळाचे 5 ते 6 वेळे घेतलेले आहेत। जायफळ देताना बाळाला अर्धा ml एवढ्या प्रमाणातच द्या। त्यापेक्षा जास्ती दिलं तर त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो, बाळाचा घसा कोरडा पडू शकतो किंवा बाळाला गुंगीही येऊ शकते। त्यामुळे अगदी कमी प्रमाणात असं जायफळ तयार करून दिवसातून 2 वेळा आपण बाळाला देऊ शकतो। त्यामुळे सर्दी कफ कमी व्हायला मदत होते। संध्याकाळी झोपण्यापूर्वी जर हे बाळाला देत असाल तर याचा खूप चांगला फायदा होतो। 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला आपण छातीला आणि डोक्यालाही जायफळाचा लेप लावू शकतो। बाळाची सर्दी कफ खोकला कमी करण्यासाठी हा एक खूप चांगला उपाय आहे। बाळाला सर्दी कफ नसेल तरीही तो होऊ नये यासाठीही जायफळाचा असा उगाळा 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला आपण दिवसातून 1 वेळा देऊ शकता। यामुळे सर्दी कफावरती प्रतिबंध व्हायला खूप मदत होते। यासोबतच आपण या चॅनलवरती भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। थँक्यू।